हाय, वेलकम टू द Hartikeh Academy. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा Hartikeh Academy. सो व्हेरी इम्पॉर्टंट न्यूमेरिकल ॲज पर क्वेश्चन पेपर. 5 मार्काला हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं आणि खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा समजून घ्या. A long cylinder carries a charge density proportional to the distance from the axis rho is equal to k dot s. Okay. For this, for a constant k, constant काय k, constant काय k. Find the electric field inside the cylinder, inside the cylinder. या inside हा जो हे काय सिलेंडर, ह्याची लेंथ आहे E, सॉरी L आहे L. आणि हा जो वरती आहे तो काय आहे, गॉशियन सरफेस आहे. काय गॉशियन सरफेस. सो फर्स्ट ऑफ ऑल ही डायरेक्ट मी बुक मधलीच डायग्राम इथे हे केलेली आहे. सो नाव ड्रॉ द गॉशियन सिलेंडर ऑफ लेंथ L and radius S from ड्रॉ ओके एकच मिनिट द्या. ड्रॉ द गॉशियन सिलेंडर ऑलरेडी आपण ड्रॉ केलेला आहे. मी तुम्हाला परत देऊ शकतो. ड्रॉ गॉशियन सिलेंडर ऑफ लेंथ L and radius S. ओके, इथे ब्लॅक असल्यामुळे आपल्याला दिसत नाही पण इथे S आहे. काय रेडियस काय आपली S आहे, रेडियस S. So according to the Gauss law, according to Gauss law काय सांगतो, क्लोज इंटिग्रेशन E डॉट dA इज इक्वल टू Q enclosed upon epsilon नॉट. याला द्या इक्वेशन नंबर 1. गॉस लॉ नी सुरुवात करायची आहे. अकॉर्डिंग टू गॉस लॉ, क्लोज इंटिग्रेशन E dot dN is equal to Q enclosed upon epsilon naught. So the Q enclosed is the charge. The Q enclosed is the charge. चार्ज काय तो इंटिग्रेशन रो डॉट डी टाउ. इंटिग्रेशन रो डॉट डी टाउ. ओके. सो नाव आता काय करायचंय, तुम्हाला जे जे दिलंय न्यूमेरिकल मध्ये ते रो ची व्हॅल्यू काय दिली, के डॉट एस. सो व्हॉल्यूम इंटिग्रेशन के डॉट एस ओके डॅश घ्या इंटू एस डॅश d5 and dz. okay, dz. okay, so now आता तुम्हाला काय करायचंय बघा, लिमिट पुट करायचं आहे. के कॉन्स्टंट आहे म्हणून केला बाहेर घ्या. ओके, के कॉन्स्टंट म्हणून केला बाहेर. लिमिट काय घ्याल, 0 to s, 0 to s, s into s dash square ds dash dot, taking limit 0 to 2 pi d5 and 0 to लेंथ काय L dz. ओके, लेंथ काय 0 to L dz. लेंथ L आहे म्हणून आपण 0 to L पॉइंट घेतलेला आहे इंटिग्रेशन. टू टेक इंटिग्रेशन जर का ही टर्म आपण सॉल्व केली तर डायरेक्ट उत्तर काय भेटतं, के डॉट एस डॅश 3 अपॉन 3. ओके, एस डॅश 3 अपॉन 3. इंटिग्रेशन काय 0 टू इंटिग्रेशन काय 0 टू एस डॉट ओके
फाय इंटिग्रेशन काय 0.0225 and z इंटिग्रेशन काय 0 to l काय 0 to l. ओके 0 to l. सो नाव आता हे जर का सॉल्व केलं तर आपल्याला काय टर्म भेटेल k डॉट एस क्यूब अपॉन 3 क्रॉस 2 पाय एल काय डॉट किंवा क्रॉस केलं तरी 2 पाय एल काय 2 पाय एल. ओके सो इथे आपण करूया. सो क्यू एनक्लोज काय तो क्यू एनक्लोज इज इक्वल टू 2 पाय हा अपॉन 3 के एल एस क्यू. ओके हा झाला तुमचा इक्वेशन नंबर 2. सो व्हॉट इज द surface area of the cylinder? So the surface area of cylinder is what? Close integration dm is equal to 2 pi sl. हा आहे तुमचा काय area of the cylinder. So put equation 2 and 3 in equation number 1. Okay, put एक मिनिट put equation 2 and 3 in equation 1. 1 मध्ये पुट करा. आपलं इक्वेशन 1 काय आपलं इक्वेशन 1 आहे क्लोज इंटिग्रेशन ई डॉट डी ए क्यू एनक्लोज अपॉन एप्सिलॉन नॉट. सो इक्वेशन 1 लिहा इथे. ओके सो पेन चेंज करूया आपण. बघा काय क्लोज इंटिग्रेशन ई डॉट डी ए इज इक्वल टू क्यू एनक्लोज अपॉन एप्सिलॉन नॉट. हा आहे तुमचा इक्वेशन 1. सो पुट हिअर डीए ची व्हॅल्यू काय आहे 2 पाय एस एल. सो ई डॉट 2 पाय एस एल इज इक्वल टू क्यू एप्सिलॉन नॉट काय 2 पाय अपॉन 3 के एल एस क्यू अपॉन एप्सिलॉन नॉट. ओके एस क्यू अपॉन एप्सिलॉन नॉट. हा इकडे मल्टिप्लाय इकडे काय डिवाइड. सो ई इज इक्वल टू 2 पाय अपॉन 3 के एल एस क्यूब अपॉन 2 पाय एस एल एप्सिलॉन नॉट. सो कॅन्सल काय होतंय तेवढं कॅन्सल करा. ओके बघा काय काय कॅन्सल होईल. हा 2 पाय गेला हा 2 पाय गेला एस क्यूब गेला हा एल गेला. सो उरेल काय सो बघा उरेल काय ई इज इक्वल टू हा 3 उरला बरोबर के उरला ए स्क्वेअर अपॉन एप्सिलॉन नॉट. ओके एप्सिलॉन नॉट. सो यालाच आपण कसं लिहितो के ए स्क्वेअर 3 एप्सिलॉन नॉट. सो ई ची व्हॅल्यू काय आली ई ची व्हॅल्यू आलेली आहे आपली E is equal to 1 upon 3 epsilon naught ks square. ही काय आहे तुमची इलेक्ट्रिक फील्ड काय इलेक्ट्रिक फील्ड. ओके ही काय तुमची इलेक्ट्रिक फील्ड आहे. ओके डेरिवेशन समजलं नसेल तर परत एकदा विचारा मी परत एकदा सांगेन. ओके सो नेक्स्ट एक्झाम्पल आपण बघूया.
सो नाव आपण सेकंड एक्झाम्पल बघूया काय. ओके, सेकंड एक्झाम्पल आहे, एकदम सोपं एक्झाम्पल आहे, काय घाबरायची गरजच नाही आहे की नाही, एकदम सोपं आणि स्मूथ आहे. ओके, फाइंड द field outside a uniform charged solid sphere. Okay, charged solid sphere of radius capital R and total एक मिनिट हाँ charge total charge Q. Okay, total charge Q define करायचा आहे. Imagine a sphere of the surface radius. Imagine बघा इथे ते काय आहे. ओके, हा आर कॅपिटल रेडियस आहे आणि स्मॉल आर छोटी रेडियस आहे. ओके, सो इमॅजिन ओके याचं सोल्युशन इमॅजिन ए स्पेरिकल surface radius R. ओके, R फ्रॉम फिगर वरून आपण हे सांगू शकतो. दिस इज द गॉसियन सरफेस. दिस हे बघा इथे दिलेलं आहे गॉसियन सरफेस. दिस इज अन गॉसियन surface. Hence, according to the Gauss law, using Gauss law काय सांगतो, क्लोज इंटिग्रेशन E dot dA is equal to Q enclosed upon epsilon naught. So what? Close integration surface E dot dA is equal to Q enclosed upon epsilon naught. So now what is the dA? dA of the Gaussian sphere of the surface. बरेचदा आपण बघितलंय dA ची व्हॅल्यू काय असते, 4 pi r square. So here dA 4 pi r square. So now एक मिनिट, dA is 4 pi r square. ओके, r square जरा व्यवस्थित लिहूया, 4 pi r square. ओके, and ओके एक मिनिट हाँ, and Q enclosed is Q. So put this value and this value in here, equation number 1. Okay, put these two values in equation number 1. So we get E dot 4 pi r square Q enclosed च्या बदली काय, Q epsilon naught. So multiply इथे करा, divide. So Q 4 pi r square upon epsilon naught. Okay, 4 pi square 4 pi r square epsilon naught. So Q r square जरा बाहेर घ्या, म्हणजेच काय होईल, E is equal to 1 upon 4 pi epsilon naught dot Q r square. हे आधी तुम्हाला जे फाइंड आउट करायचं आहे ते हे. ओके, काय फाइंड आउट केलं आपण, द टोटल चार्ज Q electric field outside the uniform charge solid sphere. ओके, ते ओके. आपण पुढचं एक्झाम्पल पुढच्या लेक्चरमध्ये बघूया. व्हिडिओ खूप मोठा आहे. ओके, समजून घ्या. आणि हा PDF नोट्स पाहिजे असतील तर ईमेल ID मी ह्याच्यामध्ये दिलेला आहे. कशामध्ये, माझ्या अबाउट सेक्शनमध्ये माझा ईमेल ID आहे, त्याच्यावर मला मेल करा. ओके, थँक्यू. आणि लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.